कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात. नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आम्ही कोकणातले रत्नागिरीकर. माहेरची मी मच्छीमार समाजाची. माझं बालपण अगदी समुद्रकिनारी गेले. माझं सासर देवगड तालुक्यातील साळशी गावातलं. त्यानंतर सर्व रत्नागिरीत स्थायिक झाले. माझ्या सासरी सर्व चवीने खाणारे, त्यामुळे किचनमधला वावर मला स्वतःलाच आवडू लागला. कोकण हे त्याच्या निसर्ग सौंदर्याबरोबरच खाद्य संस्कृतीनेही समृद्ध आहे. कोकणात सणांना फार महत्त्व आहे आणि ते तितक्याच आनंदाने उत्साहाने साजरेही केले जातात. प्रत्येक सणाला त्याचा एक विशिष्ट असा पदार्थ ठरलेलाच असतो. जसा नारळी पौर्णिमेला नारळी भात, होळीला पुरणपोळी आणि गणपतीला उकडीचे मोदक आणि बरंच काही. कोकणात मे महिना म्हणजे खवय्यांसाठी पर्वणीच. आंबा, काजू, फणस, करवंद अशा खूप फळांची रेलचेल असते आणि यासोबत येतात ह्यापासून बनणाऱ्या भरपूरशा पाककृती. कोकणाला विस्तीर्ण असा समुद्रकिनारा लाभलाय, त्यामुळे नाना तऱ्हेचे मासे आपल्या इथे मिळतात. जसे की सरंगा, पापलेट, सुरमई, बांगडा, बोंबील, सौंदाळे, नाना तऱ्हेचे प्रकार आपल्याकडे मिळतात. ह्या माशांपासून कालवण, तिखलं, चटणी, फ्राय अशासारखे असंख्य चविष्ट पदार्थ केले जातात. ताज्या माशांसोबत सुक्या माशाचेही असंख्य प्रकार केले जातात, जसे काड, कोलीम, बोंबील आणि खारवलेले मासेही. कोकणातले हे पारंपरिक खाद्यपदार्थ तुमच्यासारख्या खवय्यांपर्यंत सोप्या आणि सविस्तर पद्धतीने पोहोचवता यावेत, ह्याच एका उद्देशाने मी हे कोकण कन्या चॅनल सुरू केले आहे. धन्यवाद. तर मग करूया सुरुवात.